नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। इंधनाचा तुटवडा, सामाजिक बांधिलकीच्या रुग्णवाहिकेनं नवजात बाळाला दिलं जीवदान आणि गैरसमजातून आईला संपवणाऱ्या मुलाला जन्मठेप। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। आईनं गावातील लोकांकडे आपल्याबद्दल खोटं नाटं सांगितलं या गैरसमजातून तिची हत्या करणाऱ्या आरोपी मुलाला सिंधुदुर्ग जिल्हा आणि सत्र न्यायालयानं जन्मठेप आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली। विलवडे येथील 47 वर्षीय दीपक विष्णू दळवी असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे। विलवडे येथील आरोपी दीपक दळवी हा आपली आई हिच्यासोबत राहत होता। आपल्या आईनं गावातील लोकांकडे आपल्या विरुद्ध काहीतरी खोटं सांगितलंय असा गैरसमज त्यानं करून घेतला होता। याच रागातून त्यानं तिला जबर मारहाण केली। या मारहाणीत त्याच्या आईचा मृत्यू झाला। हत्या केल्यानंतरही आरोपीनं बांदा पोलीस ठाण्यात जाऊन आईला धाप लागली आणि ती बेशुद्ध पडल्याचा बनाव रचला होता। मात्र पोलिसांनी तपास केल्यानंतर हत्येचं सत्य समोर आलं। या प्रकरणी बांदा पोलीस ठाण्यात पादवी कलम 302 आणि 177 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता। या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश VS देशमुख यांच्या न्यायालयात झाली। सरकारी अभियोक्ता रुपेश विठ्ठल देसाई यांच्या सरकारी पक्षातर्फे प्रबळ युक्तिवाद केला। पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं आरोपीला दोषी धरून शिक्षा सुनावली। गुन्ह्याचा सखोल तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक SG काळे यांनी केला होता। सिंधुदुर्ग जिल्हा न्यायाधीश वर्ग 1 यांच्या कोर्टात सेशन केस 57/2022 या केसचा निकाल लागलेला आहे। सदर केसमध्ये आरोपीला भारतीय दंडसंहिता कलम 302 अंतर्गत दोषी धरण्यात आलेला आहे व सदर आरोपीस जन्मठेप तसेच 1 महिन्याची सश्रम कारावास शिक्षा सुनावण्यात आलेली आहे। तसेच आरोपीला 10,000 रुपये दंड देखील सुनावण्यात आलेला आहे। सदर दंड न भरल्यास आरोपीला 1 महिन्याचा कारावास भोगावा लागणार आहे। सदर गुन्ह्यामध्ये आरोपी याने आपल्या जन्मदात्या आईला हाताच्या ठोशाने मारहाण करून निगरून खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता। सदर दाखल गुन्ह्याचा तपास बांदा पोलिसांमार्फत करण्यात आला व दोषारोपपत्र मेहरबान कोर्टात दाखल करण्यात आलेलं होतं। सदर दाखल केलेल्या दोषारोपपत्रामध्ये प्रत्यक्ष साक्षीदार नसल्यामुळे ही केस पूर्ण सर्कमस्टॅन्शियल पुराव्यावर अवलंबून होती व त्या अनुषंगाने मेहरबान कोर्टात सरकार पक्षाने वस्तुस्थितीचा घटनास्थळाचा पंचनामा असेल, तसेच इतर वैद्यकीय अहवाल असेल, तसेच फोटोग्राफ वस्तुस्थितीदर्शक दर्शवणारे फोटोग्राफ्स असतील, या पुराव्यांच्या आधाराची सांगड घालून योग्य वेगवेगळ्या वेळी पोलिसांना वेगवेगळ्या सूचना देऊन सदर सूचनांचे पोलिसांनी तंतोतंत पालन केलं व सदर पोलिसांनी केलेल्या तंतोतंत पालनाने सदर गुन्ह्यामध्ये सरकार पक्षात यश संपादन करणं शक्य झालेलं होतं। सदर पुराव्यांच्या कामी सरकार पक्षाने एकूण 6 साक्षीदार तपासलेले होते। त्याच्यामध्ये फिर्यादी असेल, घटनास्थळ पंच असतील, काही महत्त्वाचे साक्षीदार असेल, वैद्यकीय अधिकारी असतील, तसेच तपासी अंमलदार यांनी मेहरबान कोर्टात सरकार पक्षास पूर्ण सहकार्य केलं आणि त्या सहकार्याचं रूपांतर म्हणजे आज रोजी आरोपीला झालेली जन्मठेपेची शिक्षा। आरोपी याने जे आपल्या आईच्या निर्गुणपणाकडे खून केलेला आहे आणि त्या खुनामध्ये आरोपीने आईसोबत यापूर्वी देखील भांडणं करायचा, घटना घडल्यापूर्वी देखील दारूच्या कारणास्तव भांडणं करत होता। हे देखील सरकार पक्ष मेहरबान कोर्टात सरकार पक्षाने मांडलेले आहे आणि अशा प्रकारच्या निर्गुण खुनामुळे आरोपी झालेली शिक्षा ही गंभीर स्वरूपाची शिक्षा म्हणून कोर्टाने विचारात घेतलेली आहे। आरोपीने केलेल्या कृत्य गंभीर स्वरूपाचे आणि आरोपीला मेहरबान कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे। सदर गुन्ह्यात कोर्टाने जी शिक्षा सुनावलेली आहे त्यामुळे अशा नराधमांना
समाजामध्ये राहण्यायोग्य नाही या शिक्षेवरून दिसून येते व भविष्यात अशा प्रकारचं कृत्य आपल्या जन्मदात्या आईच्या बाबतीत कोण करणार नाही या शिक्षेवरून सगळ्यांना दिसून येणार आहे. एक समाजात चांगला मेसेज केलेला आहे. त्यामुळे ह्या मेहरबान कोर्टाने जी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे त्याबाबत सहकार पक्ष समाधानी. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्गातील डळमळीत आरोग्य यंत्रणेचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात जन्मलेल्या एका नवजात बालकाला वेळेवर उपचार न मिळाल्यानं त्याचा जीव धोक्यात आला होता. मात्र सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी धावपळ करून दाखवलेल्या तत्परतेमुळे या बाळाला अखेर जीवदान मिळालंय. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सकाळी बरागडे दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झालं. सिझेरियन शस्त्रक्रियेमुळे मातेची प्रकृती खालावलेली असतानाच नवजात बाळालाही श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. बाळाला तातडीनं व्हेंटिलेटरची गरज होती. मात्र शासकीय रुग्णालयात ही सुविधा उपलब्ध नसल्यानं त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात काचेच्या पेटीत ठेवण्यात आलं. संध्याकाळपर्यंत बाळाची प्रकृती अधिकच खालावली. डॉक्टरांनी त्याला तातडीनं गोवा बांबूळ इथं हलवण्याचा सल्ला दिला. नातेवाईकांनी 108 रुग्णवाहिकेसाठी संपर्क साधला असता सर्व रुग्णवाहिका व्यस्त असल्याचं सांगण्यात आलं. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून नातेवाईकांनी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांच्याशी संपर्क साधला. जाधव यांनी तातडीनं 108चे मॅनेजिंग डायरेक्टर विनायक पाटील यांच्याशी बोलून रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. मात्र त्याचवेळी गोवा बांबूळ इथं बेड शिल्लक नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली, ज्यामुळे नातेवाईक हतबल झाले. बाळाचा जीव वाचवण्यासाठी रवी जाधव, लक्ष्मण कदम यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे, डॉक्टर सावंत आणि डॉक्टर खानोलकर यांच्याशी चर्चा केली. खासगी रुग्णालयातील सिस्टर स्वप्नाली दळवी यांना सोबत घेऊन बाळाला तातडीनं पडवे येथील नारायण राणेंच्या SSPM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी तात्काळ व्हेंटिलेटर उपलब्ध करून उपचार सुरू केल्यानं बाळाची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे. एका बाजूला सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं बाळाचा जीव वाचला असला तरी जिल्ह्यातील अपुऱ्या शासकीय आरोग्य सोयी सुविधांबाबत नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. पेट्रोल डिझेल इंधनाचा पुरवठा खंडित झाल्यामुळे शहरातील देवगड तालुक्यातील खरेदी विक्री संघ पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. हाटे पेट्रोल पंप, खाक्षी तिटा येथील पेट्रोल पंपावरील पेट्रोल अभावी बंद ठेवण्यात आले. अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे जिथं पेट्रोल उपलब्ध आहे तिथं वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. यामुळे सर्वसामान्य वाहन चालक त्रस्त झालेले पाहायला मिळाले. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या पेट्रोल आणि सीएनजीचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. कुडाळ ओरोस येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल उपलब्ध नाही असे फलक झळकल्यानं वाहनधारकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं असलं तरी प्रत्यक्ष परिस्थिती पाहता जिल्ह्याच्या अनेक भागात इंधनाचा तुटवडा जाणवतोय. या ज्या पंपावर पेट्रोल उपलब्ध आहे तिथं साठा मर्यादित असल्यामुळे वाहनधारकांना ठराविक प्रमाणातच इंधन दिलं जात आहे. केवळ पेट्रोलच नव्हे तर सीएनजी पंपावरही वाहनांच्या किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या. यामुळे प्रवाशांचा आणि वाहनधारकांचा वेळ वाया जातोय. एप्रिल आणि मे हे महिने पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत.
सिंधुदुर्ग हे पर्यटन जिल्हा असल्यानं सध्या मुंबईकरांसह परराज्यातील पर्यटकांची मोठी गर्दी जिल्ह्यात झाली आहे. वाढत्या पर्यटकांच्या संख्येमुळे इंधनाची मागणी वाढली आहे, परंतु त्या प्रमाणात पुरवठा होत नसल्यानं ही परिस्थिती ओढवली असल्याचं बोललं जात आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक आणि स्थानिक गरजा पाहता पेट्रोल कंपन्यांनी तात्काळ हा पुरवठा सुरळीत करणं आवश्यक आहे. जर लवकरच इंधन साठा उपलब्ध झाला नाही तर येणाऱ्या काही दिवसात परिस्थिती अधिक गंभीर होण्याची भीती व्यक्त होतीये. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. महेश मांजरेकर दिग्दर्शित आणि संजय शेटे निर्मित बंडखोर या मराठी चित्रपटाच्या शूटिंगची सुरुवात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. अभिनेत्री प्रियदर्शनी, छाया कदम, मनीष सावंत आणि 20 कलाकार या चित्रपटात काम करणार आहेत. स्थानिक कलाकारांना या चित्रपटात काम करण्याची संधी मिळणार आहे, अशी माहिती निर्माते संजय शेटे यांनी दिली. बंडखोर मूवीच्या शोध स्टार्ट झाले. मुहूर्तासाठी मी या ठिकाणी आहे. संजयजी मांजरेकर, महेश मांजरेकर, संजय शेट्टी, प्रियदर्शनी, छाया कदम आणि बाकी सगळे या फिल्ममधले ॲक्टर्स, क्रूज, बाकी सगळेजण म्हणजे समोर असलेले माझे पत्रकार मित्र सर्वांसोबतच मी महेश मांजरेकर आणि संजय शेट्टी यांना खूप खूप शुभेच्छा देतो की ज्याने या बंडखोर या मूवीसाठी मुहूर्ताला मला या ठिकाणी बोलवलं. त्याबद्दल मी सर्व ॲक्टर्स आणि ॲक्ट्रेस या ठिकाणी आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच म्हणजे रिसेंट वर्ल्डने आतापर्यंत वेगवेगळे रेकॉर्ड्स हे गोव्यामध्ये नाही तर पूर्ण भारतात आणि भारताबाहेरही करून दाखवलेले आहेत. त्यासाठी ही मूवी त्याची खूप चांगली होईल मी त्यांना यश आवडतो. आणि पुनश्च एकदा ते करत असलेल्या इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह कामासाठी त्यांना शुभेच्छा. इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह एवढ्यासाठी म्हणतोय की रुटीन काम सगळेजण करत असतात, कॉन्ट्रॅक्टर खूप जण असतात, पण त्यामध्येही इनोव्हेटिव्ह असणे, क्रिएटिव्हिटी असणे ही फार गरजेची असते. आणि काहीतरी वेगळं करून दाखवण्याची जी धमक संजय शेट्टी आणि त्याच्या पूर्ण टीममध्ये आहे त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतोय. गोव्यामध्ये सातत्याने इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बरोबर DIP बरोबर करतोय. मराठी फिल्म फेस्टिवल संजय शेट्टी स्वतःहून या ठिकाणी करतोय आणि मराठी कितीतरी कलाकारांना गोव्यामध्ये येण्याचा इथं मान मिळतोय, त्यांना सन्मान होतोय. कारण इंडिपेंडेंटली मराठी फिल्म फेस्टिवल करणं तसं सोपं नाही आहे आणि ते फिल्म फेस्टिवल हे गोव्यामध्ये घडून आणतात. त्याबद्दल त्यांचं खूप शुभेच्छा. एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा इज ऑलवेज प्रोमोटिंग द मराठी आणि कोकणी फिल्म्स. त्यासाठी सबसिडी असेल किंवा बाकी सगळं काही हे सातत्याने आमच्या एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवाच्या मार्फत आम्ही देतोय. इन फ्युचरही अशाच पद्धतीच्या सगळ्या म्हणजे परमिशन पासून ते फिल्म होईपर्यंत सिंगल विंडो क्लिअरन्स ऑलरेडी एंटरटेनमेंट सोसायटीच्या मार्फत आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. मी तर म्हणेन की कित्येक मराठी, हिंदी, बॉलिवूड, टॉलिवूड या सगळ्या फिल्मची शूटिंग आपल्या गोव्यामध्ये हो आणि यासाठी माझा ॲज अ मुख्यमंत्री आणि चेअरमॅन ऑफ द एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा म्हणून माझा प्रयत्न असेल. गोवा जेवढा निसर्गाने सुंदर आहे तेवढाही त्यापेक्षाही चांगला म्हणजे लोकांकडून ती सुंदरता अजूनही खूप पुढे ती प्रिझर्व होण्यासाठी त्याचा प्रयत्न हो. जेणेकरून मी पूर्ण देशभर आणि ग्लोबली जे गोव्याचं नाव आहे ते तशाच पद्धतीने या टुरिझम क्षेत्रामध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये राहण्यासाठी आपण सगळ्या गोवेकरांनी प्रयत्न करावा आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभेल. पुनश्च एकदा सगळ्या गोवेकरांच्या वतीने या बंडखोर मूवीसाठी आणि बंडखोर मूवी गोव्यात शूट झाली म्हटल्यानंतर गोवेकर ती नक्कीच पाहतील हे मी म्हणतो. गोवा सरकारच्या वतीने, गोव्याच्या लोकांच्या वतीने सगळ्या कलाकारांना आणि डायरेक्टर, प्रोड्युसर्स या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय राज्याबरोबर परदेशात सगळ्या विदेशीनंही आम्ही काम करतात. जवळजवळ 18 कंट्रीत काम करतात.
जी विन्सन ग्राफिकान ही प्रगती केल्या तितून आमचो मुखेलमंत्री सर यांचो भौतिक म्हणजे मोलाचो वाटो आसा की जेन्ना जेन्ना आमी नवी संकल्पना आयडिया कितें घेवन सरा कडेन वता तेन्ना सर म्हणटा फुडें जावन आपण आहा तुमच्या फाटल्यान. सो 60-70% आमचें जें यश आहा तें सरा खातीर आहा हें इतकेंच सांगूंक सोदतां. नमस्कार. या सिनेमाचं इथे करतोय आनंद हे आहे की मी पण गोव्याचाच आहे मांगेरीचा आणि शेट्टी आमचे जुने मित्र आहे आणि आज गोव्याचे निर्माते आणि आज गोव्याचे मुख्यमंत्री आज जोरदार आले त्याच्यापेक्षा माझं मोठा आनंदाचा क्षण नाही आणि गोवा आपण निवड घेतलेला आपल्याबद्दल पण मी बोलणार होतो की तू विशेष प्रेम आहे माझं आणि मी कोकणातलीच असल्यामुळे अगदी फक्त 1 तासावरच म्हणजे 1 तासाचंच अंतर आहे आणि गोवा फिल्म फेस्टिवल हे माझं आवडतं आहे. शेट्टी परिवार मराठी गोवा फिल्म फेस्टिवल भरवतात तर भारी वाटतं. म्हणजे आम्ही मुंबईत राहून एकत्र काम करूनही एक कलाकार एकमेकांना भेटू शकत नाही पण जे काही 3-4 दिवस असतो सिनेमे बघणं होतं आणि विचारांची देवाणघेवाण होते त्यामुळे माझं विशेष जीव आहे त्या फेस्टिवलवर आणि प्रमोत्सवही तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे. कलाकारांना आणि कलेला तुमचं विशेष काय म्हणतात ते पाठबळ असतं भारी वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं महेशजी बरोबर काम करणं म्हणजे एक वेगळी पर्वणी असते. विशेष जीव आहे माझा महेशजींवर. थँक्यू सो मच. माझ्या निमित्ताने त्याच्या स्क्रीनिंगसाठी म्हणून सरांची भेट झाली होती आणि त्यानंतर आज पुन्हा सिनेमाच्या निमित्तानेच भेट होती. तर यावरून एक साधारण एका नवख्या व्यक्तीला हे कळू शकते की सांस्कृतिक क्षेत्रात यांची किती कल आहे आणि त्याबद्दलचं प्रोत्साहन किती आहे. ती वर्षभराच्या अंतरावरती अशा पद्धतीने पुन्हा भेट होण्याचं फारच बरं वाटतं आणि महेश सरांच्या फिल्ममध्ये या सगळ्या कलाकारांसोबत काम करताना एक थोडं गडबड आहे आणि उत्साह पण आहे. त्याचबरोबर खूप उत्कृष्ट प्रोजेक्ट्सना पाठबळ दिलेलं असं प्रोडक्शन हाऊस आहे आमच्यासोबत. त्यामुळे ही फिल्म नक्कीच गोव्याला तर जगापर्यंत पोहोचवेलच पण हा सिनेमा देखील जगापर्यंत पोहोचेल आणि विविध भाषांमध्ये पोहोचेल अशी काळजी महेश सर स्वतः घेतील. बाबा खूप बोर होत आहे, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी शहरात अनबॉक्स ABX मोबाईल या भव्य मोबाईल शोरूमचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी एका नव्या आधुनिक दालनाची भर पडली आहे. नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. या सोहळ्याला सावंतवाडीतील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची मांदियाळी पाहायला मिळाली. अनबॉक्स ABX मोबाईलच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना आता नामांकित कंपन्यांचे मोबाईल फोन्स, गॅजेट्स आणि दर्जेदार एक्सेसरीज एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. आज नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते या दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक संजू परब, नगरसेवक तौकीर शेख, अनबॉक्स मोबाईलचे रियाज मलानी, रियाज बेग आदी उपस्थित होते.
सावंतवाडीच्या मुख्य बाजारपेठेत हॉटेल चंदू भवन समोर सुरू झालेल्या शोरूम मध्ये उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. सावंतवाडी आणि परिसरातील नागरिकांनी मोबाईल खरेदीसाठी आणि उत्कृष्ट सेवेसाठी अनबॉक्स ABX मोबाईलला अवश्य भेट द्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. नमस्कार, मी सचिन लोकरे, अनबॉक्स मोबाईल बिझनेस हेड. तर अनबॉक्स मोबाईल ही एक रिटेल चेन आहे, कमी वेळेमध्ये जास्त सक्सेसफुल झालेली. तर आता सावंतवाडीमध्ये इतकं मोठं स्टोअर, ऑल ब्रँड्स आणि इथे सर्व प्रीमियम गॅजेट, ॲक्सेसरीज भरघोस डिस्काउंटवरती उपलब्ध अनबॉक्स मोबाईलनं सावंतवाडीकरांसाठी केलेलं आहे. तर आता तुम्हाला कुठलेही प्रीमियम मोबाईल्स, ॲक्सेसरीज घ्यायला बाहेर कुठेही जायची गरज नाही आहे. आणि हे अनबॉक्स मोबाईलचं एक कस्टमरशी असलेलं नातं म्हणजे काय की एक विश्वसनीय रिटेल मोबाईल चेन आहे, ज्या ठिकाणी लोन पे फोन बजाजचे अधिकृत विक्रेता केंद्र आहोत आपण. ॲक्च्युली मी सगळे सावंतवाडींना आवाहन करतो की आपले आता अनबॉक्स मोबाईल जी आहे ती पुण्यातली एक खूप मोठी सक्सेसफुल चेन आहे, जी आपण आता सावंतवाडीमध्ये चालू केलेली आहे. आणि ह्या स्टोअरमध्ये आपल्याला भरपूर ऑफर मिळणार आहे. 0 डाऊन पेमेंट, त्याच्यानंतर 75% ॲक्सेसरीजवरती ऑफ, मोबाईलमध्ये सुद्धा भरपूर म्हणजे डिस्काउंट असं मिळणार आहे. मग मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी यावा, स्टोअरला व्हिजिट करावा आणि त्याचा खूप खूप लाभ घ्यावा. बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते विविध भागातील 6 महत्त्वपूर्ण विकास कामांचं भूमिपूजन उत्साहात पार पडलं. प्रामुख्यानं सांडपाणी, निचरा आणि गटार व्यवस्थापनावर भर देत ही कामं हाती घेण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक संजू परब यांचीही प्रमुख उपस्थिती होती. खासकेलवाडा येथील गवस पाणंद येथील पाटणकर घराच्या बाजून असलेल्या नाल्याचे संरक्षक बांधकाम करणं तसेच नाडकर्णी हॉलपासून पुढील गटार प्रणाली बंदिस्त करणं, गजानन सुभेदार यांच्या घरापासून निरगुण यांच्या घरापर्यंतच्या गटाराची दुरुस्ती तसेच महादेव भाटले, सतीश सावंत, अशोक सावंत यांच्या घरापर्यंत नवीन गटार बांधकाम करणं, दत्त रेसिडेन्सी गृहनिर्माण संस्थेजवळील शासकीय जागेतील गटार बंदिस्त करून त्यावर पेव्हिंग करणं तसेच पारसेकर घर ते पटेकर घर या दरम्यान नवीन गटार बांधणं आदी कामांचा शुभारंभ करण्यात आला. या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले, माजी नगराध्यक्ष स्थानिक नगरसेवक संजू परब, नगरसेविका स्नेहा नाईक, माजी नगरसेवक उदय नाईक यांच्यासह पालिकेचे अभियंता, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडी तालुक्यातील मडुरा येथील ग्रामदैवत श्रीदेवी माऊलीचा वर्धापन दिन मंगळवारी भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडला. या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मडुरा नगरी दुमदुमून गेली होती. संगीत अमृत मोहिनी या स्थानिक कलावंतांनी सादर केलेल्या नाट्यप्रयोगानं रसिकांची मनं जिंकली. वर्धापन दिनाचं औचित्य साधून सकाळी विविध धार्मिक विधी पार पडले. या सोहळ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे श्रीदेव राष्ट्रोळी नाट्यमंडळ मडुरा यांनी सादर केलेले संगीत अमृत मोहिनी ही 3 अंकी महान पौराणिक नाटक ठरलं.
अगं मला वेडा समजतेस की काय तू? तुझ्यासारख्या त्रिभुवन सुंदरीचं भस्म करायला मी अरसिक थोडाच आहे. स्थानिक कलाकारांनी घेतलेली मेहनत कौतुकास्पद होती. यशवंत रांजणकर लिखित या नाटकाचं दिग्दर्शन निलेश महाले पणजी गोवा यांनी केलं होतं. कैलासवासी पंडित जितेंद्र अभिषेकी यांचं संगीत असलेल्या या नाट्यगीतांना निलेश मेस्त्री यांची ऑर्गन साथ तर नीरज भोसले यांची तबला साथ लाभल्यानं प्रयोगात रंगत आली. अरे माझं तर लक्षच नव्हतं तुझ्या येण्याकडे. अरे ही बघ आत्ताच पाहते आहे मी तुझ्याकडे. नाटकातील प्रमुख भूमिकांमध्ये प्रवीण परब शंकर, सूरज मोरजकर विष्णू, सागर मोरजकर भस्मासूर, नारायण मोरजकर नारद, शारदा शेटकर पार्वती, निधी किडजी मोहिनी, लक्ष्मण परब इंद्र, अक्षय माधव किरमीर, संजीव परब अकंध, राजेश मोरजकर नंदी, यथार्थ पंडित ऋषी, सहदेव परब, सुशांत मोरजकर देव यांच्या भूमिकांनी नाटकाला विशेष उंची प्राप्त करून दिली. रात्रभर चाललेल्या नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. इंधनाचा तुटवडा. सामाजिक बांधिलकीच्या रुग्णवाहिकेनं नवजात बाळाला दिलं जीवदान. आणि गैरसमजातून आईला संपवणाऱ्या मुलाला जन्मठेप. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.